पण यानंतर थेट जाऊयात, मनोज जरांगे पाटील बोलत आहेत तिथे. पुढच्या आंदोलनाची दिशा काय हे ठरणार होत. ते 23-17 ऐवजी 24 करायला होत असं म्हणलं नाही आम्ही की 24 डिसेंबरच्या नंतर घोषणा करणार. आज करायची तर 23 पर्यंत करायला, कारण आम्हाला कळू द्या 24 डिसेंबर त्यांना वेळ दिलेला आहे, त्याच्या आत मराठ्यांना आरक्षण देतात का. याच्यासाठी मराठे खरोखर आता हुशार आहेत, ते डोकं वापरायला लागलेत, हुशारी दाखवायला लागलेत. आज घोषणा करण्यापेक्षा 23 करू, कारण 23 घोषणा करणं म्हणजे काय, 23 तो 3-4 वाजता कार्यक्रम रात्रीत ते काय करू शकत नाही. म्हणजे आम्ही असं काय धरणार आहेत मराठी की 24 सुद्धा देत नाहीत किंवा देतील, त्यापेक्षा 25 करायची गरजच नाही. 23 म्हणजे 24, म्हणून 23 मराठा समाजाला विचारून निर्णय घेतलाय. आणि समाज हाच मोठा, समाजधर्माला 23 समाजधर्माला असता, कारण लेकराला यश मिळवून देण्याची शक्ती फक्त समाजात. समाज म्हणला राहू द्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत, काय करायचं 23 ठरवू आणि 23 ठरवू. तुमच्या बैठकीमध्ये असे संकेत लक्षात येत आहेत, संकेत मिळत आहेत की दिल्लीमध्ये जसं शेतकऱ्यांनी आंदोलन उभं केलं होतं त्याच पद्धतीनं तुम्ही मुंबईत आंदोलन उभं करणार असे संकेत मिळत आहेत तुमच्या या सगळ्या चर्चेमध्ये लोकांनी इथं आलेल्या मराठ्यांच्या प्रतिक्रियेवरून. आंदोलन मराठा आमचं हा म्हणजे आम्ही म्हणत नाही, आम्ही 23 आमचं आंदोलनाची दिशा ठरविणार आहे, पण 3 कोटीपेक्षा जास्त मराठे असणार आजच्या म्हणण्यानुसार. हो मोठा शब्द आहे तुमच्यासाठी देतोय, 3 कोटीपेक्षा जास्त असणार आहेत. पण पण नाही असं चर्चेमध्ये असं बैठकीत असं दिसलं की घरी कोणाला ठेवायचे, आंदोलनाला कोणाला पाठवायचे, त्याबरोबर काय काय वस्तू लागते, किती जण गाडीत बसतात, मग भूक लागली तर आपण लगेच तिथं जेवणाची व्यवस्था कशी करायची, स्टोव पेटवायचे, माघारी यायचं नाही, असे सगळे मुद्दे जर पाहिले तर हे सगळे मुद्दे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनाशी समरूप. आज आंतरवाडीत बैठक होती, इतक्या जणांना भावांना आमच्या एक जण जीव घालू शकत नाही, म्हणून सगळे आले होते लोकांनी आंतरवाडीत. गाडीत तर चालती दिली, एका गाडीत किती बसत आहेत, पुढे मुंबईला आणि दिल्लीत जायचं म्हणलं तरच गाडी लागत असं थोडं विचारल्याने इथं गाड्या आणल्या होत्या. आम्ही कुठं म्हणलं आम्हाला कुठं जायचं. आता इथं आम्ही 170 मध्ये 1.5 कोटीपेक्षा जास्त केले होते, आणखीन 200 एकर जास्त करू. तुम्ही जरी घोषणा केली नाही तर एक गोष्ट इथं सगळ्या मराठ्यांनी असं जोरदार सांगत होते की उपोषण करायचं नाही. मग आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल असा प्रश्न साहजिकच सगळ्या राज्यकर्त्यांना, सत्ताधारी विरोधकांनी, महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. समाजाची भावना मान्य केली नाही करायचं, पण याचा अर्थ दुसरं आंदोलन आम्ही कुठं म्हणलो. आम्ही पंचायत मराठा म्हणणार नाही आमचा आम्हाला कुठं जायचं म्हणून. आम्ही आमची तयारी करू नका. मला सांगा, आपल्या जर पेरणी करायचं म्हणलं तर बैल लागतात, एक जण पेरायला लागतो, एक जण रासने हाणायला लागतो. मग कसं आम्ही आमच्या पुढच्या आम्ही तयारी करू. आम्ही म्हणलो बाबा कुठं जायचं आम्हाला, आमचा एक बी बिचारा मराठा बांधव म्हणला नाही, आता एवढं नाही लागले काहीला आम्ही जेवण का बाबा मुंबई बघाय तिकडं. उदाहरणार्थ म्हणलं मी, समजा आता इकडं शेतात जर आऊत आणलं तर लागत आहे, तिकडं लागत कसं आम्हाला आऊत मुंबईला घेण्याची बघत लागत आहे कसं काय फरक काय. आमचा बघू नका, आमचे नाही कधी बिचेरी मुंबई, आमच्यापासून फायदा ना दादा तिचा. आतापर्यंत तुम्ही जे केलं छाती ठोक केलं समोर केलं, 23 आम्ही म्हणलो नाही मराठा आधीच कशाला मराठ्यांनी नाव खराब करू. मग मराठा काहीच म्हणला नाही, न्यायासाठी काही होऊ शकतं ते करू शकते, तर न्यायासाठी आम्ही आमच्या लेकरासाठी होऊ शकतो. 24 नंतर आंदोलनाची वेळ येऊ नये, मात्र तुम्ही अनेक वेळा बोलताना असं म्हणतात की मुंबई म्हणजे मुंबई, म्हणजे जर अशी वेळ आली तर मुंबई हे ठिकाण ठरलंय का. नाही, मुंबई ही देशाची राजधानी आणि आमच्या महाराष्ट्राची शान, तिला बघायला आम्ही जाऊ नये का. जायचं नाही पण जाऊ नये का. आता गेलं ना एक एक जण, आता जरा 10 सहल नसतील का जाऊ नये असं काही आहे का. असलं तर सांगून द्या बा, तुम्ही या मुंबईशी तुमचा काही संबंध नाही,
तुम्ही जर आम्ही आमचा असं राहिलं तू सगळे पाटील चंद्रपूरच्या ओबीसी परिषदेमध्ये तुमच्या निषेधाचा ठराव पारित करण्यात आला. तर मी काय बोलू आता, मी आरक्षण घेणार मराठा माझा, आमचा हक्कच आहे. फक्त काय काय मी काय कोणी पण म्हणणं होतं नाही त्याच्या दुसऱ्या देशाचं कोण करत त्याचं काय आम्हाला काय नाही. हे बघा आम्ही सामान्य दिले कर आम्हाला तुम्ही काही का किरण काही केलं आम्हाला काय फरक नाही पडणार, कारण आम्ही काय त्या पदावर नाही. मन मात्र कायद्याची गरिमा राहत नाही आम्ही आमची, आम्ही ती राखतो, त्यांनी राखायला पाहिजे. परंतु आम्हाला काय होणार नाही, कारण आम्ही कायद्याची चौकट सोडून मागणी करत नाही. जे कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या लोकांना येऊ नका म्हणतात त्याचा अर्थ असा होतो कायद्याचं पालन तेच करत नाही. त्यामुळं आम्ही आमच्या लेकरात मागतो, उलट आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी मोठ्या मनानं म्हणायला पाहिजे की जर यांचे नोंदी सापडले तर यांना घेणं आवश्यक आहे. याला म्हणते समानता आणि माणुसकी. चौपन्न लाख नोंदी या सरसकटला हेल्पफुल राहतील का आणि त्यामुळं आशेचा किरण अधिक वाढलाय का की 24 पर्यंत सरकार निर्णय घेऊ शकतं आणि तुमचाही विश्वास दृढ झालाय का की या सरसकट विषयाला सरकार मान्यता देईल. जे त्या दिवशी लिखित झालंय जे लिहिणं झालंय त्यांच्याच तज्ञांना ते लिहून घेतलेलं, नोंदीच्या आधारावर लिहून घेतल्याप्रमाणे जर केलं तर कोणाला अडवही येत नाही, ते चॅलेंजही होत नाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना न्याय पण मिळतो. फक्त विनंती एकच आहे, मराठ्यांची संख्या सुद्धा राज्यात प्रचंड मोठी आहे, या संख्येचा सुद्धा सरकारनं विचार करावा. त्याला एकट्याला खुश करण्यासाठी मराठ्यावर अन्याय करू नये, कारण पूर्वीचा मराठा हा करायला नाही. स्वतःच्या लेकरासाठी ते कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या नेत्याला किंवा कोणाला मानणार नाही, मानणार तर स्वतःच्या घरातल्या रक्ता मासाच्या पोराला त्याला मोठं करण्यासाठी. हे मात्र सरकारनं गांभीर्याने घेऊन मराठ्यांना 24 डिसेंबरच्या आत ठरल्याप्रमाणे जे लिहून तुम्ही नेले तुमच्या तज्ञान त्याचप्रमाणे द्यावं. नसता ना विलास 17-23 वर गेले परंतु घंटा सुद्धा वाढलेला नाही, हे मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे. सरकारनं पण सरकारला एक घंट्याचाही वेळ दिलेला नाही, 24 डिसेंबर दिलेली तीच फायनली, फक्त 23 लाख आमच्यावर घोषणा करायची वेळ येऊच नये. ही मात्र सरकारला आमची खरोखर एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादांना विनंती आहे. त्याच्यानंतर विनंती काय नसणारी, मराठे पुढचा निर्णय घेतील. चॅलेंज बद्दल तुम्ही बोलले की या बेसवर जर आरक्षण दिलं तर ते चॅलेंज होऊ शकत नाही असा तुमचा दावा आहे, आणि दुसरीकडे असं म्हणतायत की असं जर निर्णय घेतला या नोंदीच्या आधारावर सरसकट आरक्षण देण्याचा तर ते चॅलेंज होऊ शकतं असं इकडे बोललं जाते, तुम्ही मात्र नाही म्हणताय. नाही चॅलेंज होत नाही दोन्ही पण, म्हणण्याचा अर्थ गैरअर्थ झाला की ज्या नोंदी मिळाल्या उदाहरणार्थ 7-12 मिळाला तुम्ही म्हणू शकत नाहीत ही जमीन तुझी नाही, कारण तो कायद्याची नोंद आहे. 7-12 म्हणजे 8 म्हणजे ही शासनाची कायद्याची नोंद आहे. तशी आरक्षणात असलेल्या शासकीय नोंदी आहेत काही, त्या नोंदी जर असतील तर तुम्हाला ते चॅलेंज करताच येत नाही, करताच येत नाही काही केलं तरी, आणि त्या आधारावर जर कायदा पारित केला तर तो कायदाही चॅलेंज होत नाही. पाटील जसं अल्टिमेटम जवळ येत चाललाय तसं सरकारकडून तुम्हाला वारंवार कॉन्टॅक्ट होतोय, काल गिरीश महाजन झाले, तुमचे मामा आले, त्यानंतर आता पुन्हा उदय सामंतांचा फोन आलाय, काय बोलणं होतं, काय विनंत्या करताय तुम्हाला? नाही सरकारचं त्याबद्दल स्वागत आहे मराठा समाजाकडून की ते चर्चा कालपासून करायला लागले, 24 डिसेंबर पर्यंत चर्चा होणार, ते ज्या ज्या वेळेस येणार त्या त्या वेळेस चर्चा होणार. मराठा समाजही करणार, आरक्षण देतील या भावनेतून आम्ही करणार. त्यांनी उद्या काहीही उत्तर दिलं तरीही 24 पर्यंत चर्चा होणार, मराठा नाराज नाही होणार. पण 24 पर्यंत आरक्षण नाही दिलं तर 23 ला मात्र पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार, याच्यावर एकमतानं या राज्यातल्या मराठ्यांनी ठरवलेलं आहे. आज करण्याच्या ऐवजी आम्ही 23 ला करतोय, बस एवढाच फरक आहे. असं केलं नाही आम्ही मराठा समाजानं की 24 तारीख ही आणि पुढं घोषणा करायला कधी तरी, त्याच्या आताच करायला. आरक्षणाचा मुद्दा जेवढा गंभीर आहे त्याचप्रकारे दाखल गुन्हे जे आहेत त्या संदर्भात कुठल्याही प्रकारे हालचाली होत नाहीये. त्यांनी सांगितलंय काल की ते गुन्हे मागे घेऊ, ते व्यवस्थित होईल सगळं आणि अटकही केली जाणार नाही असं ते म्हणले. आम्ही वाट बघतो काय करते. पाटील पुरोहितांच्या नोंदी, बाकांकडे जे वृक्षावळीच्या नोंदी,
समस्या नव्हती, हे तुम्हाला तांत्रिकदृष्ट्या कायदेशीर आणि संविधानिक वाटतं की असं होईल, सरकारी का करावं याच्यासाठी करावं की पूर्वीच्या नोंदी त्यांच्याकडे होत्या, खूप हजारो वर्षाकडे होत्या सगळ्या जाती धर्माच्या. तर त्यावेळेस असं कोणत्या जाती धर्माला माहित नव्हतं की आपल्याला आरक्षण मिळणार, त्यावेळेस जात लिहिली जायची, तू कुणबी कुमार काय तू आरोग्य कमी असं लिहिलं जायचं. त्यावेळेस तर असं नव्हतं की कुणबी लिहिलं आता तर कुणा आरक्षणात जाईल असं नव्हतं, आरक्षण हा विशेष नव्हता त्यावेळेस. मग त्या अर्थी जर तिथं काही कुणबी लिहिलेलं आहे तर मग त्याचा आधार घेणं गरजेचं आहे, कारण दुसरा लिहिणारा कुणी नव्हताच. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस नंतर संविधान दिलं त्यानंतर लिहिण्याची बाजू ही समाजाच्या हितासाठी आली आणि त्यातून समाजाची प्रगती होत गेली. पण या अगोदर लिहिणारा फक्त पुरोहित बांधवच होते, मग ते जात लिहिलेले, त्याचा फायदा आज गोरगरीब मराठा समाजाला होणार. त्याला जर शासकीय नोंदीत त्यांनी घेतलं तर 100% खूप असा न्याय देऊ शकतो. एकीकडे तुमचं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे आजी माझी सत्ताधारी आहे त्यांच्यात नाही का आरोप प्रत्यारोप सुरू आहे. शरद पवार यांनीच आरक्षणामध्ये खोडा घातला किंवा त्याच्या अशा पद्धतीने आरोप देवेंद्र फडणवीसांनी केलाय, तुम्ही कसं बघता? नाही आमच्या हे बघा आमच्या म्हणजे परवाच या प्रश्नाचं उत्तर पण दिलं, आमच्या मुळावरच सगळेच बसलेले 75 वर्षापासूनचे सगळेच. आम्हाला फक्त आता मराठा समाजाने काय ठरवलंय, मागं कोणी पुढं कोणी नाही, आपलं ध्येय काय मराठा आरक्षण, आपल्याला काय करायचं मराठा समाजाला ही पुढं कोणी असू ते घ्यायचं हे असं ठरवलं आणि शांतते. मी सगळ्यात आज जास्त समाजावर खुश यासाठी की समाजाने शब्दले आंदोलन कसंही असो आम्ही शांततेत करणार. आता मात्र लढाई आम्ही जिंकणार की मराठ्यांना ठाम शब्द आणि सरकारला सुद्धा लढाई आम्ही आता जिंकणार. सरकार आतापर्यंत तुम्ही तुम्हाला जी आश्वासनं दिलेली आहेत त्या आश्वासनात म्हणजे त्या रस्त्यावर सरकार चालतंय का आतापर्यंत तुम्हाला काय वाटतं? नोटीच्या बाबत चालतंय फक्त, बाकीच्या बाबत उद्या काही कळण आणि 23-24 तारखेपर्यंत काही कळ नाही चाललं तर मराठा समाजाने ज्या अर्थी शांततेत आंदोलनाचा शब्द दिलाय त्यावेळेस मात्र सरकार बरोबर दिलेल्या शब्दाच्याच रस्त्यावर. तुम्ही 12 मुद्दे मांडलेले आहेत आणि त्या मागणी देखील केली 13 मुद्दे, त्याची मागणी तुम्ही केलेली आहे, त्यामधले काही मुद्दे कमी जास्त केले जातात की सरसकट 13 मुद्दे सरकारने मान्य केले पाहिजे? ते काढलेच असे की ते सगळेच गरजेचे. मागट होता कोणचा? उपरणीचा मागट होता का? नोकर भरतीचा आरक्षण देण्याचा मागट होता कोणचा? ते त्यांनी दिलेले शब्द त्यामुळे त्यांना ते पुरे करावे लागणार. तुम्ही आवाहन करताना एक सांगितलं की जो नेता आपल्याकडून बोलेल तोच नेता आपला आणि जे नेते बोलणार आहेत त्यांचं काय बोलणार नाही ते मग समाज ठेवून ना त्यांचं सगळं आहे मराठ्याजवळ काय फक्त बोलणारा का तर त्याला किमान समाजाने आतापर्यंत मोठं केलेलीची जाण किमान असं तरी लक्ष देईन की याला जाण त्याने नाही बोलला की त्याला मोठं करून जाण नाही हे उगच मोठं केलंय कामातून गेलेलंय ते आता पुढे बघा तुम्ही कसं कसं करतात. वारंवार आव्हानानंतर अधून मधून तरुणांमध्ये आत्महत्याचं प्रमाण वाढतच चाललेलं आहे, काय आव्हान करा? 24 डिसेंबरच्या नंतर जी आंदोलनाची दिशा ठरणार आहे त्यात मराठी शांततेचं आव्हान केलेलं आहे, शांततेत आंदोलन करणार मराठी, शांततेत महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण देणार. म्हणून हात जोडून पाया फोडून सांगतो कोणीही आत्महत्या करू नका, त्याशिवाय आम्ही कोणीही मागे हटत नाहीत, काळजी करायचं कारण नाही, कोणीही आत्महत्या आणि उद्रेक जागो करू नका, आरक्षण मिळणार. कारण आज आपल्या समक्ष 10 एकर मध्ये बैठक नसती एवढी मोठी समाज एकजूट झालाय हे सोपं नाही मला वाटलं ही सभाची. आज समाज एकत्र आलाय, समाज आत्महत्या करू नका, तुमच्या न्यायासाठी आलाय, आत्महत्या करू नका. काही जणांना सभेसाठी गर्दी होत नाही म्हणून सभा रद्द करावी लागतात, तुम्ही तर बैठक घेता तर बैठकीचं स्वरूप हे सभेमध्ये होऊ लागलेलं आहे, हा प्रतिसाद या प्रतिसादाबद्दल तुम्ही काय म्हणाल? जिथे प्रतिसाद मिळत नाही त्यांना तुम्ही काय सांगाल? नाही त्यांच्याबद्दल आपण काय म्हणणार नाही, समाजाची भावना आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं, दुर्गे भावना नको. आमची मात्र भेद नाही, आमची मात्र भेद नाही लेकरांची मराठ्यांची की आरक्षण मिळायला पाहिजे, त्यांचे माय बापू आजोबा आजी इथे येऊन बसतात ती वेदना आणि ही वेदना महाराष्ट्रातली जनता सुद्धा जाणायला लागली की गोरगरीब मराठ्याच्या नेत्राला गरज नाही त्यांना आरक्षण मिळावं आमचे वेदना पाहिजे नाही म्हणून येतात हे मात्र आम्हाला माहिती आहे आणि त्यांच्या विजेच मिळवणार. पाटील तुमच्या सभांनी नाही अपमान म्हणजे काय की आपण एखादी लढाई लढायला लागलो तर
की मागं सारखायचा. त्याच्यापेक्षा अपमान सहन जर करायचं नसेल तर निवेदन परफेक्ट करायचं. अपयशाचा विषयच येत नाही. तुम्ही जर सहज तुटले, सहज चढायला लागले तर काय होईल हे कोणी सांगू शकत नाही. यश अपयश कोणी सांगू शकत नाही. तुम्ही जर परफेक्ट निवेदन केलं तुम्हाला जर माहित असलं मी याच मार्गाने गेल्याच्या नंतर संभाजीनगरला जाणार.